हा वडा मच्छी आहे, त्याला मीठ लावून ठेवते. याचा आम्ही सार बनवणार आहोत आता. हे 1 वाटी खोबरं आहे किसलेलं, हे 1 कांदा आहे, 1 टोमॅटो आहे, हे 5-6 त्रिफळ आहे, 4 लसणीच्या पाकळ्या आहेत. हे आता सगळं मिक्सरला लावून घेणार आहे, बारीक पेस्ट करणार आहे. तेल, दोन चमचे मसाला. तेल जास्त गरम नाही करायचं, नाही तर जळणार मसाला. हा तेलात टाकायचा मसाला आणि वरून हे वाटण खोबरं वगैरे ते परतायचं थोडं तेलात. हळद, कोकम टाकायचं. पाणी टाकायचं आणि ते हळदीचं पाणी टाकायचं. मीठ टाकायचं. एक उकळी येईपर्यंत असंच करायचं आणि मग नंतर मच्छी टाकायची. एक उकळी आली आहे, ही आता मच्छी टाकते. बारीक गॅस करून ठेवायचं. साराला पण टेस्ट येते आणि मच्छी पण छान होते. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. तयार आहे वडा मच्छीचं कालवण. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांग.